मनापासून स्वागत आहे। तर मी आज बनवत आहे छोले भटुरेची रेसिपी। तर छोले भटुरे आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर खातो, तर त्याची चव आपल्याला खूप छान लागते। तर तीच चव मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तशीच टेस्ट असणार आहे। तर ही रेसिपी पाहायला विसरू नका। माझा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप न करता। चला तर मग आता आपण छोले भटुरेची रेसिपी बनवायला सुरुवात करूया। तर पहिल्यांदा आपण भटुरेचे पीठ मळून घेऊया। तर भटुरे मळण्यासाठी आपल्याला मैदा हवा आहे। तर इथे मी अर्धा किलो मैदा घेणार आहे। तर आपण आता चाळणीने हा मैदा चाळून घेऊया। तर आता मैदा घेतल्यानंतर मी इथे 4 चमचे बारीक रवा घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ। तर रवा घालायचा भटुरेमध्ये, म्हणजे खुसखुशीत असा भटुरा बनला जातो आणि टेस्टी लागतो। नंतर इथे मी 2 चमचे साखर घातलेली आहे आणि 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे। तर हे तेल गरम नाही, तर थंडच तेल घालायचं आहे। तर नंतर इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे। तर दही घालायचं आहे। दही घातल्यामुळे भटुरा एकदम फ्लफी होतो आणि छान टेस्ट लागते। नंतर इथे मी इनो घालत आहे। तर लेमन फ्लेवरचा हा इनो मी घालत आहे। तुम्ही इनोऐवजी बेकिंग सोड्याचा पण वापर करू शकता। तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया आणि इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, तर दुधाचा वापर करायचा आहे। जर तुमच्याकडे दूध नसेल तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता, पण दूध वापरल्यामुळे भटुरा खूप छान टेस्टी लागतो आणि एकदम खुसखुशीत होतो। तर अशा पद्धतीने आपण दुधामध्ये सर्व मिक्स करून हे पीठ मळून घेतलेलं आहे। तर आता हे पीठ छान मळून झालेलं आहे। आपण पुरी बनवण्यासाठी पीठ मळतो तशाच पद्धतीने हे पीठ मळायचं आहे। तर वरती आता एक मलमल कपडा झाकून घेऊया आणि अर्धा ते 1 तास किंवा 2 तास ही पीठ भिजत ठेवले तरी चालेल। तोपर्यंत आपण इकडे छोले आपण वाफवून घेऊया, म्हणजे शिजवून घेऊया। तर मी रात्री छोले भिजत घातलेले होते। तर 1 वाटी छोले आहेत। तर आता आपण कुकरमध्ये हे छोले शिजवून घेणार आहोत। तर त्यासाठी आपल्याला कुकर लागणार आहे। तर आता कुकरमध्ये सर्व छोले मी काढून घेतलेले आहेत। तर आता आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी घालूया, थोडीशी हळद, 1 चमचा तेल। तर आता आपण 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊया। तोपर्यंत आपण छोलेचा मसाला बनवूया। तर इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि 4 कांदे घेतलेले आहेत, त्याच्या साली काढलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे आणि अद्रकही आणि कोथिंबीर। तर एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे। नंतर लागणार आहे ते मी नंतर पुढे सांगते। तर अशा पद्धतीने आपण आता कांदे आणि टोमॅटो कट करून घेऊया, कारण की आपल्याला पेस्ट बनवायची आहे कांदा आणि टोमॅटोची। तर कांद्याच्या अशा मोठ्या स्लाइस करून घ्यायच्या आहेत, असे उभे कट करून घेऊया। तर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा नाही इथे, तर कच्चाच कांदा आपल्याला पहिल्यांदा बारीक करून घ्यायचा आहे, न भाजता। तर आता टोमॅटो आपण अशाच पद्धतीने कट करून घेऊया। तर कांदा टोमॅटो वेगवेगळे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत, एकत्र करायचे नाही। कांद्याची पेस्ट वेगळी आणि टोमॅटोची पेस्ट वेगळी। तर पहिल्यांदा आपण कांदा बारीक करून घेऊया, म्हणजे पेस्ट करून घेऊया। तर आता कांदा घालूया आपण। तर कांदा घातल्यानंतर इथे मी काही खडे मसाले घालत आहे। तर 2 ते 3 हिरवी इलायची, 1 मसाला वेलची आणि 1 दालचिनीचा तुकडा आणि कोथिंबीरची देठे, लसूण आणि अद्रक। तर हे तुमच्या घरात किती लोक आहेत त्याच्या क्वांटिटीवरून तुम्ही हे मसाला बनवू शकता। तर मी 4 माणसांसाठी हा मसाला बनवत आहे। तर कांद्याची पेस्ट आपली इथे तयार झालेली आहे। खडा मसाला, लसूण, अद्रक मी कांद्यासोबतच बारीक केलेला आहे, पाणी न घालता। पाणी घालून जर वाटण केलं तर लवकर ते भाजले जात नाही आणि कच्चा वास येतो कांद्याचा, म्हणून पाणी जास्तीत जास्त वापर करू नका। जर लागले तर अगदी चमच्याभर घालून पेस्ट बनवा। तर आता घालूया आपण टोमॅटो। तर टोमॅटोची प्युरी झालेली आहे, इथे बघू शकता। तर टोमॅटोची पेस्ट आणि कांद्याची पेस्ट इथे आपली तयार झालेली आहे। तर खूप काही साहित्य नाही, एवढंच आपल्याला साहित्य लागणार आहे। तर आता आपला मसाला तयार झालेला आहे छोल्याचा। तर इकडे छोलेही आपले मस्त शिजलेले आहेत। तर झाकण काढलेलं आहे, तर बघूया आपले छोले कसे शिजलेले आहेत।
तर अगदी मऊ लुसलुशीत पुरणासारखे हे छोले शिजलेले आहेत. तर एका भांड्यामध्ये आपण हे सर्व छोले काढून घेऊया. तर आता हे सर्व छोले मी काढून घेतलेले आहेत. तर लगेचच आपल्याला आता छोलेची भाजी बनवायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. लक्ष देऊन हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, नक्की बघा. तर तेल घातलेलं आहे मी इथे 4 चमचे. नंतर इथे मी तेजपत्ता आणि 1 दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. खूप काही खडे मसाले घालायची गरज नाही. तर जिरे घातलेले आहेत 1 चमचा. तर कांद्याची पेस्ट आपण केलेली होती. अद्रक, लसूण आणि हिरवी इलायची, मोठी इलायची एवढं घालून आपण पेस्ट बनवली होती. तर आता आपण हे छान परतून घेऊया. 4 ते 5 मिनिटे छान कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे पेस्ट भाजून घ्यायची आहे. तर कच्चा पण जाईपर्यंत आपल्याला हा कांदा छान भाजून घ्यायचा आहे. तर कांद्याची प्युरी भाजल्यानंतर मी इथे टोमॅटोची प्युरी घालत आहे. तर टोमॅटोची पण प्युरीचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला ही छान भाजून घ्यायची आहे. तर मी इथे नंतर फ्लेवर छान येण्यासाठी भाजीला तूप घालत आहे. तर 2 चमचे मी इथे तूप घातलेलं आहे. तुम्ही इथे बटरचाही वापर करू शकता. पण शक्यतो तुम्ही तुपाचा वापर करा छोले मसालामध्ये, कारण की खूप छान लागतो तुपाने स्वाद भाजीचा. तर आता छान अशी पेस्ट भाजलेली आहे. कलर पण चेंज झालेला आहे. तर मसाला घालूया आपण. लाल मिरची पावडर घातलेली आहे इथे मी 1 ते 1.5 चमचा. नंतर इथे अर्धा चमचा घातलेला आहे गरम मसाला. आणि घरचा जो रेग्युलर मसाला असतो तो मी इथे घातलेला आहे 1 चमचा. तर धना पावडर घातलेली आहे 1 चमचा. तर एवढं साहित्य आपल्याला घालायचं आहे. तर मी इथे छोले मसाल्याचा जो मसाला रेडीमेड मिळतो तो इथे वापरलेला नाही बिलकुल. तर मसाले सर्व छान परतून झाल्यानंतर मी इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि नंतर ग्रेव्ही आपली छान शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्ही थोडीशी शिजत आली की आपण यामध्ये घालणार आहोत दुधाची साई. तर दुधाची मलाई इथे मी घेतलेली आहे. तुम्ही अमूलची जी फ्रेश क्रीम मिळते तेही तुम्ही वापरू शकता. पण घरातली माझी ही फ्रेश क्रीम आहे. दुधाची मलाई काढून ठेवलेली होती ती मी इथे वापरलेली आहे. तर मलाई पूर्णपणे मिक्स करून घेतलेली आहे. तर वरती आता झाकण ठेवूया आणि 3 ते 4 मिनिटे स्लो गॅसवरती ही ग्रेव्ही शिजवून घेऊया. तर ग्रेव्ही छान शिजलेली आहे. तेल सोडलेलं आहे ग्रेव्हीने, तुम्ही बघू शकता. तर थिकनेस पण मस्त आलेला आहे. एकदम क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे ग्रेव्हीचं. तर आता आपण घालूया यामध्ये शिजवून घेतलेले छोले. तर परफेक्ट मस्त अशी झालेली आहे ग्रेव्ही. तर तुम्ही बघू शकता तेल पूर्ण सोडलेलं आहे ग्रेव्हीने. तर आता हे छोले मिक्स करून घेऊया आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर आता आपण 2 ते 3 मिनिटे छान शिजवून घेऊया छोले मसाल्यासोबत. 3 मिनिटे झालेली आहेत. तर बघू शकता तुम्ही भाजी किती मस्त झालेली आहे छोलेची. तरी पण मस्त आलेली आहे, कारण की आपण यामध्ये तूप घातलेलं आहे आणि तेलही आणि काही मसाले घातलेले आहेत ते पण घरातले. तर अशा पद्धतीने इथे मी आज मस्त अशी चमचमीत झणझणीत भाजी बनवलेली आहे छोलेची. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर भटोरेसोबत खायला आपल्याला अशा पद्धतीने छोले मसाला बनवायचा आहे, म्हणजे छोलेची भाजी बनवायची आहे. तर थिकनेस असाच पाहिजे, तेव्हाच भाजी खूप छान लागते. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. तर इथे आपली भाजी मस्त शिजून तयार झालेली आहे. भाजीचा थिकनेस पण छान आलेला आहे, क्रीमी टेक्स्चर दिसत आहे आणि छोले भाजीला तरी पण फार छान आलेली आहे. तर छोले भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूया. तर इकडे आपलं मस्त भटुऱ्याचं पीठही छान भिजलेलं आहे, फ्लफी झालेलं आहे बघू शकता. तर अशा पद्धतीनेच आपल्याला हे पीठ पाहिजे. तर पुन्हा एकदा मी एकजीव करून हे छान मळून घेते पीठ आणि वरतून तेलाचा हात अजून एकदा लावते आणि पुन्हा एकदा मळून घेते. तर पीठ मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे भटुरे करण्यासाठी. तर आता आपण एकसारखे गोळे करून घेऊया. तर चपातीचा गोळा आपण करतो तेवढाच आपल्याला करायचा आहे. आपण कायम पुरी बनवतो त्यापेक्षाही मोठा गोळा घ्यायचा आहे, कारण की भटोरे मोठे असतात. तर लंबगोल आकारामध्ये मी आज भटोरे लाटून घेणार आहे. तर खाली तेल लावलेलं आहे. तर तेलावरती आपल्याला हे भटोरे लाटायचे आहेत. पिठाचा वापर करू नका. तर अशा पद्धतीने आपल्याला लंबगोल आकारामध्ये लाटून घ्यायचे आहेत. तर एकदम जाड जास्त लाटायचा नाही भटोरा, थोडासा पातळही पाहिजे.
तर इथे आपला मस्त असा झालेला आहे लाटून, बघू शकता एकदम पातळ लाटलेला आहे मी भटुरा. तर हॉटेलमध्ये खूप मोठा असतो भटुरा, कारण की त्यांच्याकडे भांडी पण मोठी असतात तळण्यासाठी, कढई मोठ्या असतात, त्यामुळे ते खूप मोठे बनवतात भटुरे. तर अशा पद्धतीने आपण दुसराही भटुरा इथे लाटून घेतलेला आहे. पीठ छान सॉफ्ट झालेलं आहे, त्यामुळे भटुराही आपला मस्त असा फ्लफी बनणार आहे. तर लाटतेवेळी समजत आहे की इथे पीठ किती छान भिजलेलं आहे, मस्त असं झालेलं आहे पीठ. तर इथे भटुरे दोन्हीही आपले तयार आहेत. तर आता आपण इकडे तेलही गरम करायला ठेवलेलं होतं, तेही झालेलं आहे. तर भटुरा आता आपण तेलामध्ये सोडूया. तर तेलामध्ये भटुरा सोडल्यानंतर तेल वरतून शिंपडायचं आहे, तरच आपला भटुरा छान असा फुलतो. तर बघू शकता भटुरा किती मस्त असा फुललेला आहे. तर लंबगोल आकारामध्ये हा भटुरा मस्त दिसत आहे फुललेला. आता काढून घेऊया. तर दुसराही भटुरा आपण आता तेलामध्ये सोडणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण सर्व भटुरे बनवून तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर भटुरे तयार आहेत. आता मस्त असं आपण ताट तयार करूया. तर ताटामध्ये एक प्लेट ठेवलेली आहे मी. त्याच्यामध्ये आता आपण छोलेची भाजी काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही छोलेचा थिकनेस किती मस्त आलेला आहे भाजीचा हा. तर क्रीमी टेक्स्चर आलेला आहे. तर वरतून आता गार्निशिंग करूया कोथिंबीरने. छोले भाजीचा कलर तर खूप छान आलेला आहे. तर आता आपण ठेवूया भटुरा. हॉटेलमध्ये जाण्याची काही गरजच लागणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही छोले भटुरे बनवले तर खूप छान टेस्ट येते. तुम्ही हॉटेलची चव विसरून जाईल आणि हेच तुम्ही घरी बनवून खाल. तर साईडला ठेवूया आपण आता कांद्याच्या स्लाईस. तर कांद्याला मी लाल मिरची पावडर, मीठ आणि लिंबू लावून घेतलेलं होतं. खूप छान चटपटीत लागतो अशा पद्धतीने कांदा जर तुम्ही बनवला तर. तर बाजूला ठेवूया आपण लिंबूची फोड. तर चमचमीत आणि झणझणीत अशी आपली मेजवानी तयार झालेली आहे इथे. छोलेची भाजी आणि भटुरे. तर ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करा. खूप काही अवघड नाही, कमी साहित्यामध्ये आणि अगदी कमी वेळामध्ये झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर भरपूर अशा मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्याही तुम्ही नक्की बघा. आता एक तुम्हाला दाखवते भटुरा कसा झालेला आहे. तर भटुरा एकदम फ्लफी झालेला आहे, टम्म फुगलेला आहे आणि तोडताच समजत आहे की किती फ्लफी झालेला आहे. तर खुसखुशीत अशा पद्धतीने झालेला आहे. तर परफेक्ट प्रमाण घेऊन मी भटुरेचं पीठ मळलेलं होतं, त्याच्यामुळे असा फ्लफी झालेला आहे. तर स्वाद तर खूप छान छोले भाजीचा आलेला आहे, झालेला आहे आणि टेस्ट पण फार छान झालेली आहे. मला तर ही रेसिपी खूप छान आवडली. तर तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.